नमस्कार, मी भगवान शेळटे आणि आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. आंतरराष्ट्रीय न्याय दिनानिमित्तच्या या विशेष मुलाखतीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. न्यायव्यवस्था ही आता सर्वांना परवडणारी राहिली नाही आणि न्यायव्यवस्थेवरचा लोकांचा विश्वास उडत चालला असं बोललं जातं आहे. या संदर्भात या दिवसाच्या निमित्तानं आपण चर्चा करणार आहोत. मुंबई हायकोर्टाचे माजी न्यायाधीश कोळसे पाटील सरांशी. सर, या विशेष मुलाखतीत तुमचं खूप खूप स्वागत करतो आहे. सर, आंतरराष्ट्रीय न्याय दिनाच्या यावर्षीची थीम आहे की सामाजिक न्यायाच्या अडथळ्यांवरती मात करणे. सर, भारतात सामाजिक न्यायाबाबत आत्ताची परिस्थिती काय, तुमचं मत काय सांगाल? पहिली गोष्ट अशी आहे की आपल्या देशातले हायकोर्टाच्या आणि सर्व म्हणजे उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार आज तुम्ही आंतरराष्ट्रीय बात करताय, गोष्ट करताय, इतके पॉवरफुल अधिकार दुसऱ्या कुठल्याही देशातल्या ज्युडिशरीला नाहीत, न्यायसंस्थेला नाहीत. त्यामुळं आपली जी न्यायसंस्था आहे, बाकीचे मॅजिस्ट्रेट डिस्ट्रिक्ट लेवलचे सगळीकडे सारखेच आहे, पण विशेषतः आपल्याकडं उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाला खूप अधिकार आहेत. अच्छा. आणि ते अधिकार जर त्यांनी स्वतः, आम्ही तर त्यांना ईश्वर मानतो, आई वडील मानतो, तेव्हा आई वडिलांच्या भूमिकेतून आणि ईश्वराच्या भूमिकेतून समतेसाठी जर वापरले तर ते देश बदलू शकतात. देश बदलण्याची त्यांची ताकद आहे. कुठलंही सरकार त्यांच्या ऑर्डर एकदा मानणार नाही, दोनदा मानणार नाही. बघा तुम्ही आता त्या संजय गेला, तो आता शर्मा का वर्मा कोण होता, शर्मा, ईडीचा अध्यक्ष, ईडीचा प्रमुख, बरोबर, मानलं नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने हा दणका दिला. त्यांनी मानलं, सुप्रीम कोर्टाची ऑर्डर केल्यानंतर त्यांनी कायदा बदलला. म्हणून सुप्रीम कोर्ट म्हटलं की तुम्ही आमच्या ऑर्डर नंतर कायदा बदलताय, तुम्हाला आमची ऑर्डर मानलीच पाहिजे, तुम्ही कायदा करायचा तुम्हाला अधिकार आहे, पण आमच्या ऑर्डरला बायपास करण्यासाठी कायदा नाही करता येणार. तर जर ठरवलं न्यायसंस्थेने तर ते होऊ शकतं. नक्कीच सर. सर, अजून एक आत्ता एक सर्वसामान्यांचा एक आरोप असतो की आत्ताची जी न्याय व्यवस्था आहे ती सर्वसामान्यांची राहिली नाही, सर्वसामान्यांना परवडणारी नाही राहिली आहे. याबाबत काय वाटतं तुम्हाला? ती कधीच परवडणारी नव्हती. एक गोष्ट लक्षात ठेवा की ही ब्रिटिशांच्या सोयीसाठी आणलेली सिस्टीम, त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल व्हायला पाहिजे होते. अनेक लॉ कमिशनने बदल सुचवले, परंतु कुठल्याही सरकारला ज्युडिशरी मजबूत नको आहे. त्यातले त्यात हे 10 वर्ष तर फार वाईट गेले. मजबूत ज्युडिशरीला म्हणजे न्यायसंस्थेला मजबूर करण्यासाठी लोह्याचा खून झाला, नंतर दुसऱ्या झारखंडच्या काय जजचा खून झाला. मेसेज काय गेला, आमचं ऐका नाही तर मारा. नंतर एका चीफ जस्टिसला मिटू लावला, सर्वोच्च न्यायालयाच्या चीफ जस्टिसला मिटू लावला. तर असे अनेक हातखंडे वापरले आणि त्यातून न्यायसंस्था वीक झाली. किंबहुना मी असं म्हणेल की जजेसला ट्रोल करतात. ते नुपूर शर्माच्या बाबतीमध्ये त्यांनी कोर्टाने ऑर्डर तर काय केली नव्हती, नुसतं बोलले, त्याच्यावर एवढं तिच्या फेवर ट्रोल केलं की जजेसला शेवटी 2 दिवसांनी ऑर्डर बदलावी लागली. ते ऑर्डर केलीच नव्हती काय, पण 2 दिवसांनी फार बदललं ते. प्रश्न असा आहे की मी सांगितलं की आपल्याकडे सर्वात पॉवरफुल ज्युडिशरी आहे, जगाच्या मानाने फार अधिक पॉवर्स आहे. शिवाय ती इंडिपेंडंट असावा अशी आपल्या अपेक्षा असते. बरोबर. इंडिपेंडंट ज्युडिशरी इज अ मिथ. न्याय व्यवस्था स्वतंत्र असते हे काल्पनिक आहे, हे खोटं आहे. कारण न्यायसंस्थेमध्ये जे लोक येतात, समजा मी शेतकरी कुटुंबातून गेलो तर मी शेतकऱ्यांचे हित बघणार, तर शेतकरी कुटुंबातून तिथे जजेस जाण्याची व्यवस्थाच नाही. अच्छा. सगळे मलबार येतात, एका विशिष्ट कम्युनिटीतून येतात. मग ते आता जसं राहुल गांधी शेतात जाऊन शेतकऱ्यांबरोबर काम करतो, तर शेतातल्या कामगारांचं किंवा शेतकऱ्यांचं दुःख समजून घेण्यासाठी करतो. तसं होत नाही. आमचे न्यायमूर्ती इतके
सोज्वळपणाचं आणि साजूकपणाचं भूमिका बजावतात की पुढे शिपाई मागे शिपाई पब्लिकला भेटत नाहीत, चालले कोर्टात तरी तो शिपाई पुढे शुक करतो. अरे म्हणलं शुक काय करतोस? लोकांचा धक्का लागू दे की जजला, लागला पाहिजे धक्का. किंवा जर एखादा हायकोर्ट जज कुठे तालुक्याच्या ठिकाणी गेला तर ते जजेस सगळे कोट घालून येणार. मी म्हणायचो मी पाहिजे मग शर्टवर आलो, तुम्हाला काय करायचं कोट घालून. ती जी ब्रिटिश पद्धत आहे की शिपायानेच गाऊन घातला पाहिजे, जज उभा राहा ना, शिपायाने जजचे बुटाचे लेस सुद्धा सुटले तर त्याला वाकवत नाही, तो शिपाई बांधतो. यामुळे यांना असं वाटतं की आम्ही फार मोठे आहोत. त्यांनी समजायला पाहिजे की आम्ही जनतेचे सेवक आहोत. नक्कीच. जनतेच्या घामातून निर्माण होणाऱ्या संपत्तीतून आमचा पगार जातो. हे आमच्या एज्युकेशन मध्ये पहिलीपासून शिकवलं पाहिजे की मी जो शिकतोय पहिलीच्या शाळेत तर ते माझ्या अनेक बांधवांच्या शोषणातून आलेल्या पैशातून शिकतो. हे पहिलीपासून तर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रिटायर होईपर्यंत त्या सगळ्यांना कळलं पाहिजे की ही आमचा पगार, आमच्या सगळ्या फॅसिलिटीज या गोरगरिबांच्या शोषणातून आलेल्या आहेत. नक्कीच नक्कीच. सर, तुम्ही आता एक उल्लेख केला की शेतकरी किंवा कामगार वर्गातून वर जाण्यासाठी प्रतिनिधित्व नसतं, म्हणजे उच्च न्यायालय, उच्च आणि सर्वोच्च न्यायालय. नक्कीच. आणि सर, याचा परिणाम निर्णयांवरती होतो असा तुमचा आरोप आहे का? प्रश्नच नाही, होतो ना. त्याप्रमाणे निकाल होतात. मला जर संधी दिली, मी म्हणलो होतो की बाबरी मशिदीची जमीन मी कधीही ज्यांनी सगळ्या कायद्याचं उल्लंघन केलं त्यांना दिली नसती. मी म्हटलं असतं की जमीन भांडताय तुम्ही दोघांना नको, अच्छा, ती जमीन राहू दे मोकळं, त्याचं आम्ही देशाचं काहीतरी मॉन्युमेंट करू, ऐतिहासिक मॉन्युमेंट पाडून तिथे तुम्ही आता राम मंदिर बांधायला सुप्रीम कोर्टाने परवानगी दिली. मी त्या दिवशी ज्या दिवशी निकालाला ते सांगत होते चुकीचं निकाल आहे. त्यामुळे याच्यातून यांनी पॅन्डोरस बॉक्स उघडलाय. आता लगेच ज्ञान वापसी सुरू झालं. दुसरी मशीद, प्रत्येक मशिदीच्या खाली महादेवाचं मंदिर आहे असं दाखवण्याची आपल्याकडे ह्या क्रूर जमातीची ताकद आहे. जी जमात आम्हाला सुखाने राहू देत नाही. मी तर असं म्हणत असतो की आपल्याकडे एक म्हण आहे, ही अशी एक आपल्याकडे जमात आहे, ती नेहमी खंडीच्या वर्णात मुतते. हिंदीत आम्ही म्हणतो की दूध के तालाब में सुसू करते येलो. जेव्हा देशाला चांगले दिवस येतात, पण संविधान आलं ना, संविधान आल्यानंतर इक्वॅलिटीचे, आरक्षणाचे, म्हणजे सामाजिक आर्थिक न्यायाची जे कलम होती त्या सगळ्या कलमांची मोडतोड सुप्रीम कोर्टाने केली होती. म्हणून 26 जानेवारी 1950 संविधान आलं. जून 1951 लगेच त्यांना त्याच्यात अमेंडमेंट करावी लागली संविधानाची संघट याच्यात संविधानामध्ये. आणि अमेंडमेंट काय केली की सामाजिक, आर्थिक आणि आरक्षणाचे नियम किंवा कायदे असतील, अच्छा, त्याचे अधिकार काढून घेतले आणि ते शेड्यूल 9 मध्ये टाकले. म्हणून आज हे आरक्षण वगैरे बाकी सगळ्या गोष्टी आहेत. नक्कीच नक्कीच. सर, अजून एक उल्लेख तुम्ही म्हणाला की निर्णयावरती प्रभाव पडतो. सर, सर्वोच्च न्यायालयात वगैरे किंवा हायकोर्टात सुद्धा खंडपीठ निर्णय देतात, तेव्हा तुम्ही म्हणाला तसं सामान्यातनं आलेल्या प्रतिनिधींचं तिथे खंडपीठात सुद्धा ऐकलं जात नाही का? म्हणजे हे बरोबर आहे का? नाही, असं नाही. म्हणजे म्हणतो ना की तिथे बसणाराची जे डोक्यात आयडियोलॉजी असेल त्याप्रमाणे निकाल होतो. अच्छा. म्हणून मी नेहमी म्हणत असतो की कोर्टात फक्त निकाल होतो, न्याय होतोच असं नाही. नक्की. मी आपल्या ज्युडिशरीचं बोलतो. तुम्ही आता आंतरराष्ट्रीय ज्युडिशरीवर मी बोलत नाही. ओके. उलट अमेरिकेत, ब्रिटनमध्ये त्यांचे अधिकार कमी असून देखील, त्या उच्च न्यायालयाचे अधिकार कमी असून देखील ते सरकारला खडसावतात, सुनावतात. अच्छा. आपल्याकडं कधी सुनावतात सर? जेव्हा जास्त सामाजिक न्यायाकडे सरकार झुकतं, आर्थिक न्यायाकडे सरकार झुकतं, तेव्हा आमचे जजेस इक्वालिटीची भाषा करतात. इक्वालिटी कोणासाठी? म्हणजे समान कायदा समान लोकांसाठी आहे. इथे सगळे असमान आहेत. जेव्हा पर्टिक्युलर समाज असमान असतो तेव्हा, म्हणून मी इंदिरा गांधीच्या आणीबाणीच्या वेळी जे त्यांनी कायदे केले होते ते या दलितांना माहिती नाहीत. ते सर्व दलित धार्जिणे होते. बँकांचं राष्ट्रीयकरण केलं होतं ते सगळं ज्यांच्याकडे बँकेची ओळख नव्हती त्यांच्यासाठी केलं होतं.
बरोबर. त्यामुळं प्रत्येकाला कर्ज मिळालं, बँका घराघरात खेड्याखेड्यात गेल्या, राष्ट्रीयकरण केलं. आता यांनी सगळं खाजगीकरण केलं. यांना खाजगीकरण पाहिजे. नक्कीच. पण साधारणपणे जे प्रतिनिधी कोर्टात पाठवले जातात, उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात, ते मोर ऑर लेस ब्राह्मण्यवादी विचाराचे असतात, संघी विचाराचे असतात. आणि मग ते काय करतात, संघाची आयडियोलॉजी काय आहे तुम्हाला कोणालाच माहिती नाही. की संघ म्हणतो, लिखित आहे की आम्ही देशाचे मालक आहोत आणि तुम्ही फक्त 2 वेळेचे अधिकारी आहात. म्हणून गेल्या 10 वर्षात सरकारने आम्हाला सगळ्यांना 2 वेळेच्या भाकरीसाठीच फक्त फिरायला लावले आणि तेव्हा न्यायमूर्ती गप्प आहेत. आता सातत्याने आरोप होतो की सरकारकडून न्यायव्यवस्था पोखरली जाते. या आरोपात तथ्य आहे का सर? म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की पोखरण्याचे अनेक मार्ग आहेत. इंदिरा गांधींच्या काळात इंदिरा गांधीच्या विरुद्ध निकाल देणाऱ्या जजला चीफ जस्टिस केलं नाही. आणीबाणीच्या काळात यांनी काय केलंय, यांनी दोन मार्ग अवलंबले. एक तर मारून टाकायचं, नाही तर आम्हाला फेवर केलं तर तुम्हाला आम्ही गव्हर्नर करू. चीफ जस्टिस ऑफ इंडिया सदाशिवन होते, त्यांनी अमित शहाला बेल दिला म्हणून त्यांना गव्हर्नर केलं. वास्तविक चीफ जस्टिस ऑफ इंडियाने गव्हर्नर होणं डिग्रेडेशन आहे. इव्हन सुप्रीम कोर्ट जजने गव्हर्नर होणं डिग्रेडेशन आहे त्यांच्या पदाचं. परंतु केलं ना, म्हणजे एक तर आमच्यासारखं बोला मग तुम्हाला पद देतो, किंवा आमच्या विरुद्ध बोला तर आम्ही तुम्हाला मारून टाकतो. अच्छा. दबाव, पूर्वीचा दबाव आणि यातल्या काँग्रेसचा दबाव आणि याच्यात फरक आहे. इंदिरा गांधी सुद्धा असं करायला नको होतं की ज्या जजेसनी विरुद्ध निकाल दिला त्यांना प्रमोशन दिलं नाही. म्हणजे प्रमोशन काय असतं, चीफ जस्टिस करायचं असतं किंवा रिटायर झाल्यानंतर पद द्यायची असतात. रिटायर झाल्यानंतर पद द्यायची असतात. आता ह्या रेजिम मध्ये काही जजेसनी एवढा बेकायदेशीर निकाल दिला, मी असं म्हणेल की त्या तिसऱ्या सेटलवार्डच्या जजमेंटच्या तिसऱ्या सेटलवार्डला आरोपी ठरवण्यामध्ये त्याचा तपास कोणी केला होता? मोदीच्या दंगलीचा तपास न्यायमूर्ती कृष्णायर, न्यायमूर्ती सावंत आणि न्यायमूर्ती सुरेश, म्हणजे त्या काळातले सर्वश्रेष्ठ जजेस होते. त्यांनी तपास केला आणि त्यांनी असं म्हटलं होतं की मोदी आणि त्यांच्या मित्रांना दे शुड बी प्रॉसिक्युटेड फॉर मास मर्डर्स आणि दे शुड नॉट बी गिव्हन एनी कॉन्स्टिट्युशनल पोस्ट ड्युरिंग देअर लाईफ टाईम. त्यांना कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही संविधानिक पदावर बसवू नये. अच्छा. आणि त्यांच्यावर खुनाचा खटला चालवावा, हे 2 त्यांचे रिकमेंडेशन होते. बरोबर. काय केलं सरकारने? काय केलं त्यावेळेच्या? काय केलं नाही. तर मूळ मुद्दा काय आहे? आणि नंतर जेव्हा हे सत्तेवर आले तेव्हा ते ज्या केसेस होत्या सगळ्या त्या कशा संपवायच्या माहिती होतं. आता बिल्किस बानू मध्ये आरोपी सोडले, ती दुसरी कोडानी केसमध्ये आरोपी सुटले. तरी आणि जसं काय अमित शहाला बेल मिळत नव्हतं, आता तो चीफ जस्टिस ऑफ इंडियाने दिला. नंतर बाबरी मस्जिद जजमेंट चीफ जस्टिस ऑफ इंडियाने दिलं आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी दिलं. तर हे होतं. हे पूर्वी कमी प्रमाणात होतं, या 10 वर्षात जास्त झालं. सर पण हे शक्य आहे मला का? आता एवढं बोलल्यानंतर काय होतंय मला माहिती नाही याच्यानंतर, तरी मी बोलतो. मी तर पोलिसला, जेलला आणि मरणाला भीत नाही म्हणून तर बोलतो. नक्कीच नक्कीच. सर शक्य आहे का, म्हणजे निवृत्त न्यायमूर्तींना निवृत्तीनंतर लाभाची पदं देणं बंद करणं शक्य आहे का? काय वाटतं? काय नसायला काय झालं? शक्य आहे. किंवा एक 5 वर्ष देऊ नये कुलिंग पिरियड. ते 65ला हायकोर्टात 62ला रिटायर होतात, 67ला द्या ना पद. अच्छा. आणि सुप्रीम कोर्टात 65ला रिटायर होतात, 70ला द्या पद. 5 वर्ष राहू ना घरी. अच्छा. बरं, सगळ्या फॅसिलिटीज असतात. मला नाही येत, पण रिटायर झालेल्या जजेसला घरी शिपाई असतो, टेलिफोन असतो, घर भाडं म्हणजे सगळं मिळतं. चांगली 1,00,000-2 लाख पेन्शन मिळते. हे आम्हाला खरोखर आमची पोझिशन जजेसची ईश्वरासारखी आहे. अच्छा. कशाची कमी नाही. अच्छा. तरी देखील आमचे लोक असे भिकाऱ्यासारखे का वागतात मला कळतच नाही. नक्कीच. कशाची कमी नाही. संरक्षण आहे, पेन्शन आहे, म्हणजे इतकं स्थैर्य असतं त्या जजला की त्यांनी रिटायर झाल्यानंतर तो समाजाचं खूप काम करू शकतो. अच्छा. हे करत नाही. नक्कीच. सर अजून एक प्रश्न आहे की एखाद्या केसचा निकाल लागताना वर्षानुवर्षे जातात, त्यातले आरोपी काही मरून जातात किंवा जी न्यायाच्या प्रतीक्षेत असतात
ती व्यक्ती कंटाळते. ही प्रक्रिया खूपच लेंदी. नेमकी कारणं काय सर सांगू शकाल? तेच कारण तुम्हाला सांगितलं मी, ही ब्रिटिशांच्या सोयीसाठी आणलेली व्यवस्था होती. तिच्यात आम्ही बदल केला नाही. त्यावेळी लिटिगेशन किती होतं, त्यावेळी कोर्टात खटले, कब्जे, दावे नव्हतेच जास्त ब्रिटिश होते तोपर्यंत. आता आम्हाला प्रत्येकाला हक्काची जाणीव झाली म्हणून आम्ही प्रत्येक जण कोर्टात जाऊ लागलो. त्यामुळे कोर्टात संख्या वाढली. अच्छा. परंतु तसं इन्फ्रास्ट्रक्चर वाढलं नाही की नवीन नवीन कोर्ट व्हायला पाहिजे. आजच्या पेक्षा 10 पट जजेस केले, 10 पट, तरी आमचे खटले संपत नाही. बरोबर. त्यामुळे ज्युडिशरी आज मोडकळीला आलेली आहे. न्यायसंस्था आज मोडकळीला आलेली आहे आणि त्यातून ते बिचारे न्यायमूर्ती काम करतात. फार त्यांची कमाल आहे. फार काम करावं लागतं. अच्छा. सुप्रीम कोर्ट जजेस तर पहाटे 4 पासून तर रात्री 10 वाजेपर्यंत काम करत असतात. पहाटे 4 ला उठतात, आजच्या सगळ्या मॅटर वाचायच्या आणि मग कोर्टात जायचं. या तो फायनल कोर्ट आहे. ओके. पण अलीकडे म्हणे वाचतच नाहीत. तर आता काय करणार? मी जे बघितले सुप्रीम कोर्ट जजेस, देव माणसं होती. चिन्नाप्पा रेड्डी, जस्टिस कृष्ण अय्यर, जस्टिस D.A. देसाई, जस्टिस सावंत, असे कितीतरी जजेस होते की जे आपल्या मुलांना डबल कपडे घेऊ शकत नव्हते दिवाळीत. अशी परिस्थिती होती त्यावेळी खरी? खरी परिस्थिती मी बघितलेली आहे. आम्हाला त्यावेळेस पगार 3,500 होता. अच्छा. पण सगळ्या फॅसिलिटीज होत्या. घर फुकट होतं, गाडी फुकट होती, बाकी सगळं 3,500 पुरायचे. अच्छा. तुम्ही ठरवलं पाहिजे ना की तुम्हाला काय करायचं. ओके. नक्कीच. सर अजून एक सर तुम्ही सामाजिक कार्यात निवृत्तीनंतर अजूनही हिरिरीने काम करताय. त्या संदर्भातला माझा प्रश्न आहे की आज वंचित जो घटक आहे किंवा सामाजिक चळवळींना न्याय देणारे कार्यकर्ते आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती जेमतेमच असते. काही प्रमाणात वकीलसुद्धा त्यांच्या बाजू मांडताना दिसतात. पण सगळी ही प्रक्रिया खर्चिक असल्यामुळे कुठेतरी याचा फटका चळवळीनं बसतो असं वाटते का? यावर तुमचं काय मत आहे? म्हणून घटनेत तरतूद आहे की प्रत्येकाला फ्री लिगल एड दिला पाहिजे. मोफत कायद्याची सेवा त्याला मिळाली पाहिजे. ही घटनेत तरतूद आहे. पण ती घटनेतच राहिली, तिची अंमलबजावणी होत नाही. खर्चिक आहेच आहे. आता एक अत्यंत मोठा नेता महाराष्ट्रातला मला म्हटला, परवा मी भेटलो तेव्हा, की वकिलाकडे जायला धडकी भरते. म्हणजे ज्यांच्याकडं आमच्या समाजप्रमाणे हजारो कोटी रुपये आहेत त्यांना जर धडकी भरते तर बाकीच्यांनी काय करायचं? नक्कीच सर. नक्कीच. सर अजून एक प्रश्न आहे की तुम्ही मुंबई हायकोर्टाचे न्यायाधीश होतात. तुमच्या आयुष्यात सुद्धा असे काही आमिषाचे प्रसंग आले का आणि ते तुम्ही नाकारले म्हणे असे काही? ते असं होऊन होत नाही. तसं कसं होत नाही मी सांगतो तुम्हाला. अच्छा. ते जजेसला ओळखत असतात. अच्छा. समजा एक मोठा वकील होता कंपन्यांचं काम करणारा. तो नवीन जज झाला की त्याच्याकडे त्यांचा ज्युनियर जायचा, साहेब हा शेअर 12,000 रुपयाचा शेअर आहे, बाजारात तो 1 लाख रुपयाला आहे, तर तुम्ही हे शेअर 10 शेअर घ्या, 20 शेअर घ्या. एकदा जज ते शेअर घेतले की तो त्या कंपनीचा त्या वकिलाचा मिंदा झाला. आम्ही म्हटलं बाबा आमचा शेअरचा काय संबंध आहे? आम्ही शेतकरी, आम्हाला एक आठवाभर पायलीवर धान्य माहिती आहे, आम्हाला शेअर बीर माहिती नाही. तर आमिष दाखवण्याचे अनेक प्रकार असतात. वाढदिवसाला घरी केक येतो, आम्ही परत पाठवायचो. आम्ही वाढदिवस करतच नाही, आमचा केक मोठ्या मोठ्या हॉटेलचे केक वगैरे आम्ही परत पाठवायचो. तर एका हॉटेलने मी केक परत पाठवला तर मी प्रेसिडेंट ऑफ इंडिया आले, म्हणून आम्ही त्यांची तिथं मिटिंग ठेवली, जेवण ठेवलं. तर मी तिथे पण जेवलो नाही. म्हणजे काय, माझी जेवणाची पद्धतच वेगळी आहे. मी आपला भाजी भाकरी खाणारा माणूस. तर त्यांनी आम्ही सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन केलं होतं प्रेसिडेंटच्या साठी, वर्गणी केली होती. तर माझी वर्गणी त्या हॉटेलने परत पाठवली की तुम्ही आमचा केक कन घेतला नाही, जेवला पण नाही, हे तुमचे पैसे परत. तर ते ओळखून असतात आणि ते 1-2 दिवसात कळतं, जज बसल्यावर कळतं. अच्छा. हा, नक्कीच. अनेक प्रलोभन असतात. ओके. बाईचं असतं, बाटलीचं असतं, पुढच्या रिटायरमेंटच्या पदाचं असतं. अच्छा. त्यामुळे मला तो अनुभव येणं शक्य नव्हतं. मी तो वयाच्या 47 वर्षी राजीनामा दिला आणि कायम व्यवस्थेच्यावर जजमेंट दिले. माझ्या जजमेंटचे पार्लमेंटला 5 तरी जजमेंट असेल की ज्याचे कायद्यात तरतुदी कराव्या लागल्या. ओके. त्यामुळं
हा, एका जजच्या आयुष्यामध्ये ती फार मोठी गोष्ट असते. नक्कीच सर, नक्कीच. पण मी ब्राह्मण नसल्यामुळे माझ्या जजमेंटचं कौतुक होत नाही. नक्कीच सर. सर, तुमचा प्रदीर्घ अनुभव आहे न्यायव्यवस्थेमधला. जिल्हा न्यायालयापासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत न्यायव्यवस्थेत आताच्या प्रचंड त्रुटी दिसतात. काय वाटतं नेमक्या अशा महत्त्वाच्या कोणत्या त्रुटी आहेत त्या काही प्रमाणात जरी या सगळ्या त्रुटींवर हो लॉ कमिशनने वेळोवेळी, मी सांगितलं ना, आजच्यापेक्षा 10 पट ज्यादा जजेस नेमा, शिफ्ट मध्ये कोर्टाला काम करू द्या. इमारती नाहीत ना, तर पहिली दुपारपर्यंत एक कोर्ट, दुसऱ्या दुपारनंतर तिथे दुसरं कोर्ट भरवा. अच्छा. अनेक सूचना केल्या. अच्छा. पण ह्या सूचना मी मगाशी म्हणलं तसं की ज्युडिशरीला, सरकारला मान्य नाहीत किंवा सरकार करत नाही. कारण सरकारला ज्युडिशरी मजबूर पाहिजे. मजबूत असेल तर बघा, समजा आम्ही करप्शन मध्ये एखाद्याला पकडलं आणि त्याचा निकाल जर 4 महिन्यात लागत असेल तर त्याची फाटते ना. त्याला माहितीये की निकाल लागणारच नाही, बिल लागेल तेव्हा लागेल. किंवा 2 भावाचं भांडण असेल तर सुप्रीम कोर्टामध्ये भांडण्यापर्यंत दोन्ही भाऊ मरून जातात. नक्कीच, नक्कीच, खरं वास्तव आहे ते. त्याला उपाय सांगितलेले आहेत की नक्कीच. 10 पट जजेस भरा. मी सांगितलं, तेच पण रिपीट करण्यात काय अडचण आहे? कोर्टाची इमारत नसेल तर सकाळ दुपार कोर्ट भरवा. ओके. 3 शिफ्ट मध्ये कोर्ट भरवा, 6-6 तास, 18 तास. पण ते होत नाही ना. दुसरं म्हणजे फार मोठे मोठे वकील असतात, ते पण एक न्यायाच्या प्रक्रियेत अडथळा आणतात. मला त्या कोर्टात काम आहे, मला ह्या कोर्टात काम आहे, मग ते न्याय ऍडजस्टमेंट देतात. नाही दिली तर तुम्ही न्याय करता, अन्याय करता म्हणतात. तशा अनेक गोष्टी आहेत. नक्कीच सर. शेवटचा माझा प्रश्न आहे, म्हणजे आपल्या बरं चर्चेत झालं. बरेच म्हणजे शेवटचा प्रश्न आहे, ते बरं झालं. बरेच मुद्दे येत आहेत. सरकार म्हणजे आरोप होतो की सरकारकडनं न्यायव्यवस्था दबाव वाढत चालला. तुम्ही म्हणत होता की तो सुरुवाती इंदिरा गांधींच्या काळापासून हा वाढत चालला आहे. तर भविष्यात सर काय न्यायव्यवस्थेबद्दल नाही, इंदिरा गांधीपासून नाही, ज्युडिशरी अस्तित्वात आली म्हणजे स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून हे दबावाचे प्रकार वेगळे आहेत रे. बरोबर. मी एका जज बरोबर बसलो होतो, आम्ही दोघं होतो. तर तो म्हणला की याच्यात निरोप आहे. म्हणलं कोणाचा निरोप आहे? आपण तर म्हणलं ईश्वराच्या खालोखाल आहोत, आपल्याला कोणी निरोप देण्याची हिंमत कशी केली कोणी? मग ते कळतं त्यांना की हा आपल्या बरोबर नाही. अच्छा. तर दबाव वेगवेगळ्या प्रकारचे असतात. समजा लॉ मिनिस्टर असतो सरकारचा, विशेषतः केंद्राचा लॉ मिनिस्टर, जजेसला दिवाळीत भेटी पाठवणं, जेवून भेटणं, मग काहीतरी एखादी मॅटर हळूच काढणे वगैरे. तर ते कोणाकडे करतात ते? तर जिथे माती पुकारता येईल तिथे करतात, बाकी सगळीकडे करत नाही. नक्कीच. पण सर आणि जे काही करत नाहीत ते अनसंग मरतात. अनसंग, त्यांचं कोणी कॉग्निझन्स घेत नाही. त्या संदर्भातलाच प्रश्न माझा होता की भविष्यात न्यायव्यवस्था तटस्थपणे भूमिका आपली पार पडेल की भविष्य काय असेल भारतीय न्यायव्यवस्थेचं? सर, महत्त्वाचा गंभीर प्रश्न. तुझ्या माध्यमातून मी न्यायसंस्थेला, सगळ्या जजेसला विनंती करतो की तुम्हाला आम्ही ईश्वर समजतो, आई वडिलाप्रमाणे समजतो. तुम्ही आमचे आई वडील व्हा ना, तुम्ही आमचे ईश्वर व्हा ना. वैयक्तिक स्वार्थ सोडा. कारण मला माहिती आहे की तुम्हाला सगळं संरक्षण आहे. आर्थिक संरक्षण आहे, सामाजिक संरक्षण आहे, जे पाहिजे ते बॉडी संरक्षण, फिजिकल संरक्षण आहे, पेन्शन आहे. तुम्हाला काय पाहिजे? आरामात राहा. रिटायरमेंट नंतर ह्या कोणाच्या भिकेला कशाला? चांगले माझ्या वेळी विद्यार्थी असणारी पोरं सुप्रीम कोर्ट जज झालेत आणि त्यांनी जाताना एवढे घाण निर्णय देऊन गेले. म्हणून म्हणलं ना की जेव्हा जे न्यायमूर्ती सावंत आणि कृष्णायरनी केलेला तपास आहे, तो जो आज सुप्रीम कोर्ट तो खोटा आहे, मग आता काय राहिले? त्यांनी स्वतः एव्हिडन्स रेकॉर्ड केला. नक्कीच सर. सर, खरंच 2 महिने सावंत जाऊन गुजरातला राहिले, साक्षीदार बोलवले, स्वतः त्यांचे रेकॉर्ड केले आणि तो खोटा आहे म्हणतात म्हणजे काय? एवढी लो लेवल तुमची जर लो गेलेली आहे तर फार वाईट आहे. नक्कीच सर. धन्यवाद. तुमचा वेळ दिलात आणि आमच्याशी चर्चा केलीत. खूप खूप धन्यवाद सर.